तुझ्या दारी आलो, तुझ्या चरणी आलो, तुझ्या पायी ठेवितो माता. राजा असतो तरी मग गणपतीची कामा. मोरया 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 असं होतो गाणं म्हणतो राजा. गणपती बाप्पा मोरया. काम असं दादानं सांगलं सगळं कम्प्लीट काम कर. कुर्ले आणि माशांग आता होय रे 2 महिने रोवले. अनिल आता ताप येतो. आम्ही धरतो रे, तू फक्त ये रे. आम्ही धरतो एकदा फक्त गणपती बाप्पा मोरया. आणि आता श्रावण लागलो की कोण मस्त मस्त. होय चल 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 उठ चल चल रे. माफ कर. सगळं आणलंय. देवसात जाय. हा चल एकदा लास्ट चल बरं मोरया. आणि करू ना. आणि राजूभाई सांगाय चटणी चटणी मी सांगतो त्यांना. तुला ये तुला बेगीन चप्पल घालतो. सांग आणि हा बोलून लांब गेला शुल्क मासो आणि कुडले वाय चला शीघ्र आपण सामारा व्हायला खातलं परफेक्ट. सामारी व्हायला खातलं राजा. खूप बरे पाणी दिसता. नाही रे पाणी ना ह्याच्या पहिल्याडी गेलो ना की ठरवूया काय ताण. होवाल जायच म्हणून बघ. नाही रे तितके काय ना डोक्याच्या जोरा वरती लागला तर चौथा जरा असं आहे वरतून ये वरच्या वरच्या तडे जाऊ नको. काय अडचण नाही. अडचण कमी नाही रे उतर तुका शुवर मासो. ही जागा परफेक्ट मरे माशांची जागा. एक नंबर. आता काय राजा आता बघ सांग तुला. या मला कुर्ले धरू एक्सपर्ट थंयसर जा. तू कुर्ल्यांचा काय तर बघ. वडाके तुका सोड. तुका काय जमाचं ना वडाके. तुका वडाके येता ते हुशार मला वाप्यानी जा. वडाके घेऊन ते न्हयत मासे गावतात का बघ. आणि तुका जर तसा काय दिसला तर मग बोलाय आमका वगैरे नको. असं पाणी आहे बघ. असं पाणी आता दादागिरी तेव्हा फक्त फोसो मारते फोसो. आणि आमका बोल मी धरतोय रे. मी काय नवीन का तू असं माहिती राहा काय सांग बाबा. गरज असली तरच बोल. बरा हा तर मी कुर्ली असली तर सांग मग. अरे चला चला. काहीतरी मला गावाने काय बहीण रे बापाय शिकवले मासे धर. नेमकं काय गावाचं ए राजा. ए मनेश. हा काय काय गावला. इलो इलो बाबा थांब. ये ये थांब थांब. राजा राजा फोकस थांब थांब. हात उचलू नको. राजा धर राजा धर. धर धर हा बाहेर पळा. नाही ना पळा. पहिलं गावलंय गुड गुड पहिलं. अरे थांब थांब. काय रे घालायला येतो. घालेलाय का काय ना तू तर घालेलाय का. वगैरे म्हणायची बॉब. अरे होता रे काय दमनाला किती बॉब मारतो. दादा मी धरतोय. दादा चल. अरे मी धरतोय रे. डिस्टर्ब जाता रे तडे. हा दा चल चल. गावला रे खय गेला काय माहित. परत बघूया. मार मला काय कळणार काय नाही. धग मारता बोल येतं हडे गावला आणि तडे गावला. पूर्ण गावतून होती माझी नाही केलं.
खुईसर तरी कुर्ले का आउट करले फस येत वगी गावला तरच बोलोय वगीत मला आम्ही धरतलो ते नाही करू नको गपचूप धर मरे मासे इलो के खेटा इलो काय होय रे भैंद्र गावांग नाही का सदा काहीतरी भैंद्र उडलेला खरं राजा ए मने देवा साहेबा मग रे बाबा काहीतरी बोल काय रे बाय ह्या टाइमा गाळ मार खाशी इलो खरात गावला मा बघ आता परत अरे आई चंद भींदर है बे काय होता हे बे ये काय रे अरे भाई गुणे मरे काढतायो काय माणूस अरे पिसावले काय रे दोनदा मरे असल्या माझ्या गावाचे नाव पुढले ना काय ना मरे ह्या उठता तुझा आता जर भय बलायला वगी आम्ही भय माशी धरतो ते नाही करतो तुड काय तुला आता जर झाला आल्या आता फसवू नको व्हायला ते धर्म आमका किती बोलायचा पाण्यात तुला आहे तुला आम्ही साप गुड्डा आहे तुला लक्षात ठेवा आमची मस्करी करता हे का ह्याच वाप्यात ना उघडो गुड्डा होया एकतर मासे आणि ते बळे खुईसर आणि माका कुंडे गावची बिरात बरे जातात मरेची बॉब आहे का चल बोला आता अरे हा रे नाही चल भैंद्र पहिली तुझ्या मी धरतो ना कुर्ले गावतलं ते ना केलाय कुर्ले पिशान जाऊन गोष्ट जीवाचे हाल करतात काय गावना काय नाही का एक तर आता बलायला नाही का पाण्यात घालून मारतो बघीत ना केला शिरे काय भैंद्र पचको मरे गावांग नाही का काय भैंद्र आता धरून नाही माका सूट गयतले पण मी भैंद्र कमी काय तरी गावताला हे काय भैंद्र धरू पावायचे सोडूच आहे ना हे राजा ए मनेश अरे आता भैंद्र ह्या सोडलं काय रे हा मला खरात गावला आता तर गावात नसलं तुला झाला दिवा सांगा दे तुडा इथं बघ तुका मला खरा सांग तर गावात नसला ना ते झाला दिवस हे बघ तुका मेला आता जर काय गावा नसला ना मार खातलं माझ्याकडसून काय हे बा ते मेलं आता जर नसला ना मेलाय ती आम काय धर नाही ना ती आहे धर नाही ना आम काय काय असा अरे भैंद्री डाय बघ रे कसली गावला बघ धरला अरे हुता मेला तिचा इल्लो इतको म्हटलं मी एकदम पहिलो बाबा विराजन बोणी आणि खेळा काय का आमचं मला हे दाखवतो कुत्रा तिचा येतला परत काहीतरी गाव तुमका हो आता काय गावता ते तू राहतो करताय मरे त्याला कुर्ली काय गावता? ह्या करतो काय कुठे पाहिले
चल आता गप्पी पास तुझा नालायक मरे बस 2 तास फुकट झालेला आता काय करू कुठे काढू कुठली कशी करून धर बाबा चटणी वाटून चांगली घराकडे आणि भाई ते उशीर बात तू नाटक कर तुझी नको वाट बघते घराकडे चटणी वाटून भैया जाडो तो वासो हेंका गावांक नाही आता मी भैया कुठं आहे त्याला हेंका काय गावना नाही येतं आपले धावत आपले मग गावता तरी काय दिसता तरी हेंका नकोच गावात दाखवायचं झाले बाबा एकदा मिरची ते बिगिन करत काय हे सारखे झाले कळा हा कांदा बिन का भाजी झालो हो तो शिजलो काय तो शिजलो मा शिजलो का आणि वादा येऊन येते बिगिन काय कडे रावले का हा गावला मीठ गावला चलो हो सगळं घालूया का सगळं किती कितके माका काय ते दोवर मी घालतो बरोबर ते येतात काय ते बघ जावा बघते घंटा कितकं कितको उगत रे दोंपरा मरे गेले कुर्ली रा कुर्ली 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 एक मी धरून द्या किती मोठी कुर्ली मावशी मोठी काय करू आता तूच धर बाबा राजा ते पहिलं मान तुझं आम्ही पाठसून आहोत ना या बालदी घेऊन मोठं तू अजिबात डिस्टर्ब करायचं ना मोठी कुर्लीच मरे नक्की ऐको बसलो धरता रे मला मला मोडू नको काय मोडू नको सगळं व्यवस्थित उचल तरी तोड मरे बसता एकाच सामारा जाताला जमला आणखी बघूया ठेवूया आधी बाजू हे देंगे बिंगे मोडू नका आम्ही धरतो चला ठीक आहे ना धरलो पिशा मस्त चला आणखी कुर्ली रे दुसरी कुर्ली आम्ही धरू नको जातोय मी धरलंय माहिला सावका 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 राजा बाबा ना रे गावतली गावतली राबी आलो काय रे ना रे भिया डान्स सोड सोड सावका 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 किती रे यस एक चटणी भाई रातभर जाताला आमचा पाहुणा केले आज बघ काय करूया सामारा पिशेत घालूया चला चौकाच होत मला माझ्या ह्या गप्पा आता ते काहीतरी तर म्हणजे चुकलं. चल हात पाय धुवून चल हात पाय धुवून येऊन जाऊयाचं म्हणूनच कसं काय रे आवाज दिलो झाडावाला दिसतं रे त्याचं बाई घेऊन घेऊन आता रेली ना हा
छत्री रे किती होती? तो घेतला सगळा घेतला ना सारखी दोन तरी गावाला खूप झाला. वडा काय रावला काय रे पिसो खुदला वडा काय याला ना सामान मेन तुम्ही तर टेन्शन नाही आता आपला. चार पाच जणांना बळूया चौकात बाबा सोड आणि ते काय घर बस चौकात हा तू बघा धर शेंगे काढून शेंगे मोठे आहोत, शेंगे मोठे आहोत. शेंगे काढून हे बघा हे बघा काय रे हा काय रे कुर्ले खू मिरशांग मला वाटून जवळली मनीष असा काय आला अरे अरे हे ह्या गोष्टी नाही रे. काजी मरे अरे कुर्ले काय झालंय? अरे तो माणूस तो अरे तू तरी बरा कोई तुम्हाला लागतो पिशी खडे पडली का म्हणून कसं काय रे आवाज दिलो होई दहा पिशी तू आमची पिशी घेऊन गेलो तिने आमची पिशी यायला दिसता अरे आता ह्याची चटणी करूची आम्ही आता ही भाजून खावं आहे दिसता हे ह्याचा काय करूया रे भाजून घ्या करूया रे, बिया भाजी. अरे वाटा बटला त्याचा का बाबा थांब. आम्ही काम करूया. आम्ही धरलेले कुर्ले ह्या का कोण आम्ही आता अरे वाटा बटला त्याचा का काय म्हणता किलो आता रे शेट्याकडे होय होय चला आणि ना शेट्याकडे येऊ काय संधी माहिती माझ्यापासून आणि या कोंबडी त्याचा बाबा हट्टू हट्टू तू वाटा बटला. तू तर रवा सवाल ना कोणती घालू माझी काय कट ए काम जरा दाखव बघ मी माझ्या मते दुसरी आता हो टाइम मासे धरूचो मी बघ कितकी हात पिते रोलिंग काम सायलेंट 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 लाईट होई ही लाईट बंद कोणी केली आता गेली लाईट जा जा नाही काय द्वारा ही क्लास चढे वारा ही ना आम्ही आणि सगळीकडे शेअर करूया इंस्टा व्हॉट्सअप एफबी पर्सनल अकाउंट कळला तुका म्हणजे सगळ्यांनी बघा असं मधीच रोलिंग सायलेंट लागी आहे थांबा. सायलेंट सायलेंट शेर